हेलो फ्रेंड्स फ्रेंड्स इट्स अ न्यू अपडेट. महाभरती जी रखडली होती ती चालू होणार आहे मराठा आरक्षणामुळे. महाभरतीला मित्रांनो उशीर होत होता, ही सर्व प्रोसेस थांबलेली होती, परंतु ही प्रोसेस लवकरच चालू होणार आहे अशी घोषणा आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेली आहे. आणि फडणवीस जे म्हणतात ते करतात हे आपल्याला दिसून आलेले आहे. त्यांनी मराठा समाजाला आरक्षण देण्याची घोषणा केली होती आणि एक तारखेअगोदरच मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न हा मित्रांनो पूर्ण केला आणि त्यांना मराठा समाजाच्या आरक्षणाला मराठा आरक्षण हे याला कायद्याची मंजुरी मिळून दिली. म्हणूनच आपण असं म्हणूया की मुख्यमंत्री जे म्हणतात ते करू शकतात. या अगोदर त्यांनी केले नाही, कारण मराठा आरक्षणाचा मुद्दा हा निकाली लागायचा होता, परंतु आता मराठा आरक्षणाचा मुद्दा हा एक वेळचा निकाली लागला, त्यामुळे मराठा समाजालासुद्धा आरक्षण मिळाले 16% आणि महाभरतीची जी प्रक्रिया आहे रखडलेली तीसुद्धा लवकरच चालू होईल. त्यांनी याविषयी काही महत्त्वाचे स्टेटमेंट दिले आहे, विधान केलेले आहे, ते सत्यविधान आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हे बघा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. मराठा आरक्षणाच्या प्रश्नामुळे राज्य सरकारच्या 72,000 नोकऱ्याच्या महाभरतीची प्रक्रिया थांबवली होती. आता मराठा आरक्षणाचे विधेयक मंजूर झाल्याने मेगाभरतीची प्रक्रिया तात्काळ सुरू होईल अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. शुक्रवारी विधानसभेमध्ये केले, राज्य विधिमंडळामध्ये त्यांनी केली, म्हणजे काहीतरी त्या गोष्टीमध्ये तथ्य असेल. भाजप आणि शिवसेना सरकारने गेल्या 4 वर्षात केलेल्या लोकहिताच्या कामगिरीने महाराष्ट्रातील जनता युती सरकारला पुन्हा आशीर्वाद देईल हा त्यांचा राजकीय प्रश्न आहे, याकडे आपण लक्ष देऊ नाही. आपल्याला फक्त महत्त्वाचं आहे यामध्ये महाभरती. तर महाभरतीची अपडेट्स आहे आणि ही सर्वात मोठी अपडेट्स आहे. गेल्या 5 ते 10 दिवसांमध्ये महाभरतीविषयी अधिकृतरित्या नोटीस येऊ शकते, सर्क्युलर येऊ शकते आणि लवकरच 1 ते 2 आठवड्यानंतर या तारखेच्या महाभरती सुरू होऊ शकते, जाहिरात येऊ शकते. संबंधित डिपार्टमेंटला सर्व ऑर्डर दिल्या गेले आहे की सर्व जागाचा तपशील, पदांचा तपशील सर्व आम्हाला लवकरच कळवा आणि सरकारकडे तो सर्व डाटा आलेला आहे. त्याच्यामुळे महाभरतीची प्रक्रिया ही 14 ते 15 दिवसात आजच्या दिवसापासून लवकरच चालू होणार. तुम्ही गाफील राहा नको, अभ्यास चालू ठेवा, सतत तुमचे परिश्रम सुरू ठेवा. बाहेर लोक काय म्हणतात त्याच्याकडे लक्ष द्या नको. भरपूर सारे मार्केटमध्ये लोक आहे की जे तुम्हाला नैराश्यामध्ये नेण्याचा प्रयत्न करतील की महाभरती येणार नाही यावर्षी, तुम्ही अभ्यास करू नका, काही फायदा नाही, परंतु तुम्ही त्यांच्या त्या गोष्टीकडे लक्ष देऊ नका. तुम्ही सतत कंटिन्यू तुमचा प्रयत्न सुरू ठेवा. जर तुम्ही प्रयत्न सुरू ठेवत नसाल तर तुम्हाला याचा समोर तोटा होईल. तुमच्या अभ्यासामध्ये निरंतर अभ्यास असू द्या, तुमचा सतत पॅशन ठेवा, पेशन्स ठेवा आणि तुमच्या अभ्यासामध्ये सातत्य ठेवा. तुमचा विकास होईल आणि त्याच्यामुळे तुम्हाला पोस्ट मिळेल. तर ही सर्वात मोठी अपडेट आहे महाभरतीविषयी. सिलेबससुद्धा जवळजवळ सारखाच असेल ज्या मागील एक्झामला असतो. तर अभ्यास सुरू ठेवा सतत आणि सर्व टॉपिकवर चांगले लक्ष द्या. समोर सिलेबस काय असेल याविषयी आपण तुमच्यासाठी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. सर्व जागा भरल्या जाणार, सर्वांसाठी जागा आहे. रिक्रुटमेंट फॉर ऑल असं आपण या महाभरतीला म्हणू शकतो. म्हणून तुमचा जो अभ्यास आहे तो सतत ठेवा. कोणाच्याही बोलण्याकडे लक्ष देऊ नका आणि तुमच्या सर्व एक्झामसाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा अँड सबस्क्राईब अवर चॅनल. थँक्यू.